12th केमिस्ट्री लेक्चर आपला चॅप्टर चालू आहे बायोमॉलिक्युल्स. याच्यामध्ये आपण लास्ट लेक्चरला न्यूक्लिक ॲसिड स्टार्ट केलं होतं बघा. न्यूक्लिक ॲसिड म्हणजे जे आपण DNA आणि RNA जे मेन जेनेटिक मटेरियल आहे त्याचा याच्यामध्ये आपण स्टडी करणार आहोत. लास्ट लेक्चरला फक्त 2 टाईपचे न्यूक्लिक ॲसिड असतात हे आपण बघितलं. कोणते कोणते 2 तर DNA म्हणजेच डिऑक्सिरायबोज न्यूक्लिक ॲसिड, RNA रायबोज न्यूक्लिक ॲसिड किंवा रायबो न्यूक्लिक ॲसिड हे त्याचे लॉंग फॉर्म आपण बघितले होते. आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याचा पुढचा पार्ट स्टडी करतोय. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. ॲडिशनल इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला दिले डू यू नो सिंथसिस ऑफ प्रोटीन्स द फंडामेंटल स्ट्रक्चरल मटेरियल ऑफ अ बॉडी. आता जे प्रोटीन सिंथसिस केलं जातं बॉडीमध्ये ते काय असतं फंडामेंटल स्ट्रक्चरल मटेरियल. म्हणजे बॉडीमध्ये जे सिंथसिस होतं प्रोटीन हे फंडामेंटल स्ट्रक्चरल युनिट किंवा स्ट्रक्चरल मटेरियल आहे बॉडीचं. सो सिंथसिस ऑफ प्रोटीन द फंडामेंटल स्ट्रक्चरल मटेरियल ऑफ बॉडी इज द प्रोसेस इन विच जेनेटिक इन्फॉर्मेशन इज ट्रान्सफर्ड. आता त्या प्रोटीन सिंथसिसमध्ये काय केलं जाते जेनेटिक इन्फॉर्मेशन ट्रान्सफर केली जाते. द DNA गव्हर्न धिस प्रोसेस. आता ती प्रोसेस कोण करतं तर जास्त DNA इज प्रेझेंट इन द क्रोमोझोम्स ऑफ द सेल न्यूक्लियस. DNA कुठं प्रेझेंट असतो तर क्रोमोझोमचे जे सेल न्यूक्लियस असतात त्याच्यामध्ये DNA इच क्रोमोझोम हॅज अ डिफरंट टाईप ऑफ DNA. प्रत्येक क्रोमोझोमला काय असतो डिफरंट टाईपचा DNA असतो. अँड इंडिव्हिज्युअल क्रोमोझोम इज कंपोज्ड ऑफ मेनी जीन्स. प्रत्येक क्रोमोझोम काय करतो असतो वेगवेगळ्या जीन्सनं मेनी जीन्सनं काय केलेलं असतो कंपोज केलेला असतो. सो जीन इज अ पोर्शन ऑफ DNA किंवा जीन म्हणजे काय असतं सेगमेंट ऑफ DNAचा एक तुकडा की असं हे जे स्ट्रक्चर असतं DNAचं त्याच्यामधला हा जो एखादा असा सेगमेंट हे बघा असा हा जो सेगमेंट असेल एक तुकडा जो असतो DNAचा असा त्याला म्हणतात सेगमेंट ऑफ DNA किंवा जीन. त्या याला काय म्हणतात सेगमेंट ऑफ DNAला जीन्स. मग क्रोमोझोम्स इज कंपोज्ड ऑफ मेनी जीन्स. क्रोमोझोम कशानं कंपोज झालेलं असतं ते मेनी जीन्सनं क्रोमोझोम तयार झालेलं असतं. सो जीन इज अ पोर्शन ऑफ DNA मॉलिक्यूल रिस्पॉन्सिबल फॉर सिंथसिस ऑफ सिंगल प्रोटीन. कशासाठी ते रिस्पॉन्सिबल असतं जीन तर प्रोटीन सिंथसिससाठी जे सिंगल प्रोटीन सिंथसिस होतं त्याच्यासाठी तो जीन हा इम्पॉर्टंट असतो. जो DNAचा जो सेगमेंट आहे तो इम्पॉर्टंट असतो. सो DNA स्टोअर द जेनेटिक इन्फॉर्मेशन वाईल RNA ट्रान्सलेट्स दिस इनटू सिंथसिस ऑफ प्रोटीन. DNA काय रोल करतं प्ले तर जेनेटिक इन्फॉर्मेशन स्टोअर करायचं. म्हणजे ज्याच्यावर जे DNAच्यावर जे सेगमेंट असतात त्याला आपण जीन म्हणतो. जीनवरची जी इन्फॉर्मेशन आहे ती कलेक्ट करून त्याला ट्रान्सलेट करायचं प्रोटीनमध्ये कन्व्हर्ट करायचं. कोण काम करत असतं तर RNA. आणि स्टोअर करून कोण ठेवतं DNA. सो DNA स्टोअर द जेनेटिक इन्फॉर्मेशन वाईल RNA ट्रान्सलेट दिस इनटू सिंथसिस ऑफ प्रोटीन नीडेड बाय सेल फॉर प्रॉपर फंक्शन अँड डेव्हलपमेंट. जिथं गरजेचं आहे प्रॉपर फंक्शन अँड डेव्हलपमेंट होण्यासाठी तिथं RNA काय करत असतं प्रोटीन सिंथसिस करत असतं. प्रोटीन सिंथसिस करायचं काम करतात RNA. आणि DNA काय करतात तर स्टोअर जेनेटिक इन्फॉर्मेशन. हे तुम्हाला त्याची हे दिले जातं. खाली तुम्हाला डायग्राम दाखवले बघा जीन. तर जो DNAचा सेगमेंट हे DNAचं स्ट्रक्चर दाखवलं आहे बघा. हे DNAचं स्ट्रक्चर त्याचा जो सेगमेंट असेल तो छोटा तुकडा किंवा सेगमेंट त्याला म्हणतात जीन. मग त्याच्यामध्ये सेल. आता ही जी सेल आहे कोणतीही असेल प्लांट सेल किंवा ॲनिमल सेल. सेलमध्ये काय दाखवले ते क्रोमोझोम्स. हे क्रोमोझोमचं स्ट्रक्चर असतं. आता बायोलॉजिकल स्टुडंटना सगळ्यांना माहीत असेल बायोलॉजीचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना क्रोमोझोम वगैरे माहीत असतील. DNAचा जो DNAच्या ते जीनच्या तिथं काय असतात नंबर ऑफ ते क्रोमोझोम्स कंटेन द नंबर मेनी जीन्स मेनी डिफरंट टाईप्स ऑफ जीन्स क्रोमोझोम क्रिएट करत असतात. हे फक्त तुम्हाला डायग्रॅमॅटिकली दाखवले. फक्त इथं लक्षात काय ठेवा DNAमध्ये काय असतं जी जेनेटिक इन्फॉर्मेशन स्टोअर केलेली असते जी त्याच्यावर कोडिंग असतं त्या कोडिंगनुसार RNA काय करत असतं प्रोटीन सिंथसिसचं काम करत असतं. जिथं त्याची गरज आहे तिथं ते प्रोटीन सिंथसिसचं RNA काम करतं आणि DNA काय करतं जेनेटिक इन्फॉर्मेशन स्टोअर करायचं काम करत असतं. न्यूक्लिओटाइड्स न्यूक्लिक ॲसिड्स म्हणजे काय असणार DNA आणि RNA आर अनब्रांचड पॉलिमर्स ऑफ रिपीटिंग मोनोमर्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स. म्हणजे आर कॉल्ड न्यूक्लिओटाइड्स. आता जे न्यूक्लिक ॲसिड्स आहेत ते काय आहेत पॉलिमर्स आहेत. न्यूक्लिक ॲसिड म्हणजे जे DNA आणि RNA ते काय अनब्रांचड पॉलिमर्स. कशाचे पॉलिमर्स आहेत तर न्यूक्लिओटाइड्स. त्याच्यामध्ये जे मोनोमर असतं जे रिपीटिंग मोनोमर यूज केले ते कोणतं आहे न्यूक्लिओटाइड. त्या न्यूक्लिओटाइडपासून काय तयार होतात तर न्यूक्लिक ॲसिड. सो न्यूक्लिओटाइड
न्यूक्लिक ॲसिड्स आर अनब्रांच्ड पॉलिमर्स ऑफ रिपीटिंग मोनोमर्स कॉल्ड न्यूक्लिओटाइड्स. म्हणजे न्यूक्लिओटाइड्स पासून काय मिळतं तर न्यूक्लिक ॲसिड मिळत जातात. इन अदर वर्ड न्यूक्लिक ॲसिड हॅव पॉलिन्यूक्लिओटाइड स्ट्रक्चर. म्हणजे न्यूक्लिक ॲसिडचं जे स्ट्रक्चर आहे DNA किंवा RNA हे काय आहे तर पॉलिन्यूक्लिओटाइड स्ट्रक्चर. बघा पॉलीवरनं कळतं पॉलिमर आहे ते कशाचं न्यूक्लिओटाइडचं पॉलिमर आहे. मोनोमर इथं काय असतो तर न्यूक्लिओटाइड हा मोनोमर असतो त्याच्यापासून काय मिळतं न्यूक्लिक ॲसिड हे पॉलिमर मिळतं. सो न्यूक्लिक ॲसिड्स हॅव अ पॉलिन्यूक्लिओटाइड स्ट्रक्चर. DNA मॉलिक्यूल कंटेन सेव्हरल मिलियन्स ऑफ न्यूक्लिओटाइड. तर जो DNA तयार होतो तो कशापासून होतो तर सेव्हरल मिलियन्स ऑफ न्यूक्लिओटाइड. त्याच्यामध्ये जेव्हा मिलियन्स ऑफ मोनोमर्स म्हणजे मिलियन्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स एकत्र येतात तेव्हा त्याच्यापासून काय होतो DNA तयार होतो. पण RNA तयार होण्यासाठी इतके मिलियन्स ऑफ न्यूक्लिओटाइडची गरज नसते. फक्त फ्यू थाउजंड्स ऑफ न्यूक्लिओटाइड पासून RNA तयार होऊ शकतो. सो वाईल RNA मॉलिक्यूल कंटेन्स फ्यू थाउजंड्स ऑफ न्यूक्लिओटाइड हे लक्षात ठेवा. तर न्यूक्लिओटाइड म्हणजे सिम्पली काय लक्षात ठेवायचं फक्त जे मोनोमर्स आहेत ज्याच्यापासून पॉलिमर तयार होतं ते असतात न्यूक्लिओटाइड्स. पॉलिमर कोणतं आहे तर न्यूक्लिक ॲसिड हे पॉलिमर तयार होतं अनब्रांच्ड पॉलिमर न्यूक्लिओटाइडपासून. आणि त्याच्यामध्ये DNA तयार होण्यासाठी मिलियन्स ऑफ न्यूक्लिओटाइडची गरज असते. आणि RNA मध्ये काय लागतात तर थाउजंड्स ऑफ न्यूक्लिओटाइड. द न्यूक्लिओटाइड मोनोमर कन्सिस्ट ऑफ 3 कंपोनंट. आता जो न्यूक्लिओटाइड आहे मोनोमर त्याच्यामध्ये किती कंपोनंट असतात तर 3 कंपोनंट. सो न्यूक्लिओटाइड मोनोमर कन्सिस्ट ऑफ 3 कंपोनंट. फर्स्ट आहे मोनोसॅकॅराइड, सेकंड आहे नायट्रोजन कंटेनिंग बेस अँड फॉस्फेट ग्रुप. तर मोनोसॅकॅराइड तुम्हाला माहिती आहे मोनोसॅकॅराइड म्हणजे अशी शुगर की जी आपण परत त्याला ब्रेकडाऊन करू शकत नाही. जी सिंपल शुगर असते त्याला म्हणतात मोनोसॅकॅराइड. सो मोनोसॅकॅराइड. त्यानंतर नायट्रोजन कंटेनिंग बेसेस. तर जे नायट्रोजन कंटेनिंग बेसेस असतात ती कोणती जी प्युरिन आणि पिरिमिडिन बेसेस असतील ॲडेनिन, थायमिन, गॉनिन, सायटोसिन आणि युरॅसिल ही जी बेसेस आहेत ते तिथं यूज केले जातात नायट्रोजन कंटेनिंग बेसेस. अँड लास्ट आहे फॉस्फेट ग्रुप. हे इथं 3 कंपोनंट असतात न्यूक्लिओटाइड मोनोमर्समध्ये. मेन 3 कंपोनंट्स व्यवस्थित लक्षात ठेवा बघा. फर्स्ट आहे मोनोसॅकॅराइड, सेकंड आहे नायट्रोजन कंटेनिंग बेस अँड थर्ड आहे फॉस्फेट ग्रुप. सो nucleotides of both RNA and DNA contain 5-membered ring monosaccharide often called simply sugar component. आता न्यूक्लिओटाइड जे आहेत RNAचे आणि DNAचे दोन्ही न्यूक्लिओटाइडमध्ये 5-membered रिंग मोनोसॅकॅराइड असते. त्याला म्हणतात फ्युरानोज सारखं ते स्ट्रक्चर असतं म्हणून त्याला फ्युरानोज पण म्हणतात. किंवा ती जी सिंपल शुगर आहे त्याला म्हणतात शुगर कंपोनंट. जे मोनोसॅकॅराइड असेल त्याला म्हणतात शुगर कंपोनंट. काय असतं ते तर 5-membered फ्युरानोज सारखी रिंग असते. सो इन RNA द शुगर कंपोनंट ऑफ न्यूक्लिओटाइड युनिट इज. तर RNA मध्ये जो शुगर कंपोनंट असतो तो कोणता असतो तर डी रायबोज किंवा त्याला रायबोज शुगर पण म्हणतात. RNA मध्ये जी शुगर असते ती काय असते डी रायबोज शुगर. व्हाईल DNA मध्ये कुठली शुगर असते तर डीऑक्सी रायबोज किंवा त्याला 2-डीऑक्सी डी रायबोज 2-डीऑक्सी डी रायबोज म्हणतात किंवा डीऑक्सी रायबोज शुगर पण म्हणतात. बघा लक्षात ठेवा व्यवस्थित. RNA मध्ये डी रायबोज, DNA मध्ये 2-डीऑक्सी डी रायबोज शुगर. त्याचे तुम्हाला फिगरमध्ये स्ट्रक्चर पण दिलेत. ते स्ट्रक्चर आता आपण जरा बघूया ते स्ट्रक्चर काय आहेत ते. हे बघा ही जे स्ट्रक्चर आहेत हे तुम्हाला दिलेत. शुगरचे स्ट्रक्चर हा वर्थ प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे. शुगर मॉलिक्यूलसाठी फ्युरानोज सारखं स्ट्रक्चर दिसते. 5-membered रिंग आहेत. दोन्ही पण ज्या रिंग आहेत त्या 5-membered आहेत. हे बघा 1, 2, 3, 4 आणि 5-membered रिंग. टोटल 5-membered रिंग्स आहेत. कशामध्ये RNA मध्ये कोणती असते आणि DNA मध्ये कोणती असते. दोन्ही स्ट्रक्चर तुम्हाला सेमच दिसत आहेत. फ्युरानोज सारखं स्ट्रक्चर आहे फक्त नेमिंग वेगळं आहे. याच्यामध्ये RNA मधले कोणते शुगर असते तर रायबोज शुगर किंवा त्याला म्हणतात डी रायबोज. आणि DNA मध्ये कोणते असते डीऑक्सी रायबोज किंवा त्याला म्हणतात 2-डीऑक्सी डी रायबोज शुगर. फक्त हे डायग्राम व्यवस्थित बघा. याच्यावर तुम्हाला क्वेश्चन काय विचारू शकतील तर MCQ क्वेश्चन येतो RNA मध्ये कोणती शुगर असते, DNA मध्ये कोणती शुगर असते याच्यावर. टोटल 5 नायट्रोजन कंटेनिंग बेसेस आर प्रेझेंट इन न्यूक्लिक ॲसिड. आता नायट्रोजन कंटेनिंग जे बेसेस असतात न्यूक्लिक ॲसिडमध्ये प्रेझेंट म्हणजे DNA आणि RNA मध्ये कोणते असतात तर 5 असतात. कोणती ती बेसेस तर बेसेस विथ 1 रिंग ज्याच्यामध्ये 1 रिंग असते असे बेसेस कोणते असतात बघा. ज्याच्यामध्ये 1 रिंग असेल ते सायटोसिन, युरॅसिल आणि थायमिन. जे 1 बेसेस. आता ही जी नावं मॅथचे जे विद्यार्थी असतील त्यांनी फक्त नवीन ऐकले असतील पण जी बायोलॉजीचे स्टुडंट्स आहेत त्यांना ही सगळी नायट्रोजन बेस पेअर किंवा DNA RNA सगळं नोन आहे. आता याच्यामध्ये जे 3 बेसेस असतात ते त्यांच्यामध्ये 1 रिंग असते. 1 रिंग असणारे जे बेसेस आहेत ते कोणते आहेत बघा. सायटोसिन, युरॅसिल आणि थायमिन आर डिराइव्ड फ्रॉम द पॅरेंट कंपाऊंड पिरिमिडिन.
कशापासून हे डिराईव्ह करतात तर पिरिमिडिन, म्हणून ह्याला म्हणतात पिरिमिडिन बेसेस असं सुद्धा म्हटलं जातं. पिरिमिडिन पासून ते डिराईव्ह केलेलं असतं म्हणून त्याला म्हणतात पिरिमिडिन बेसेस. कोणतं कोणतं? सायटोसिन, युरॅसिल आणि थायमिन. बघा, सायटोसिन, युरॅसिल किंवा थायमिन त्याला म्हणतात पिरिमिडिन बेसेस, कारण ते पिरिमिडिन पासून डिराईव्ह केलेलं असतं. त्याच्यानंतरचा 2 रिंग बेसेस किंवा 2 रिंग स्ट्रक्चर जे असतील ती जी बेसेस आहेत ॲडेनिन अँड ग्वानिन. 2 रिंग बेसेस कोणते कोणते आहेत? ॲडेनिन अँड ग्वानिन आर डिराइव्ड फ्रॉम पॅरेंट कंपाऊंड प्युरिन. कशापासून हे डिराईव्ह करतात तर प्युरिन पासून, म्हणून ह्याला काय म्हणतात तर प्युरिन बेसेस. म्हणून 2 टाईपचे नायट्रोजनस बेसेस असतात. कोणते कोणते? प्युरिन बेसेस अँड पिरिमिडिन बेसेस. जे पिरिमिडिन बेसेस असतील ते काय असतात? 1 रिंग बेसेस. जे आधी आपण बघितले ते कोणते कोणते होते? सायटोसिन, युरॅसिल आणि थायमिन. ते काय असतात? पिरिमिडिन बेसेस. आणि प्युरिन बेसेस कोणते कोणते असतात? जे प्युरिन पासून, पॅरेंट कंपाऊंड प्युरिन पासून डिराईव्ह केलेले आहेत. 2 रिंग बेसेस असतात, ॲडेनिन आणि ग्वानिन. इच बेस इज डिझाइन्ड बाय अ 1 लेटर सिम्बॉल. प्रत्येक जो बेस आहे तो 1 लेटर सिम्बॉलनं डिझाईन केला जातो. मग आता युरॅसिलसाठी कोणता सिम्बॉल वापरतात? यू ऑकर्स ओनली इन RNA. आता हे जे युरॅसिल आहे हे फक्त कशामध्ये असतं तर RNA मध्ये असतं, DNA मध्ये नाही. आणि त्याच्याऐवजी DNA मध्ये कोणतं असतं तर थायमिन. DNA मध्ये कोणतं असतं? थायमिन. युरॅसिलच्या ऐवजी DNA मध्ये थायमिन असतं आणि युरॅसिल फक्त RNA मध्ये असतं. DNA मध्ये युरॅसिल नसतं. सो युरॅसिल यू ऑकर्स ओनली इन RNA व्हाईल थायमिन टी ऑकर्स ओनली इन DNA. हा फक्त याच्यामध्ये डिफरन्स आहे. बाकीचे जे बेसिस आहेत कोणती कोणती बघा? ॲडेनिन, ग्वानिन, त्याच्यानंतर सायटोसिन. ही जी 3 आहेत हे दोन्हीत काय असतात? सेम असतात. म्हणजे RNA मध्ये पण असतात आणि DNA मध्ये पण असतात. फक्त युरॅसिल आणि थायमिन DNA मध्ये असतं आणि युरॅसिल कशामध्ये असतं? RNA मध्ये असते. आणि राहिलेले 3 दोन्हीमध्ये DNA आणि RNA मध्ये काय असतात तर सेम असतात. आता इथे तुम्हाला रिमेंबरसाठी सांगितलं RNA कंटेन्स डी रायबोज शुगर. RNA मध्ये रायबोज शुगर असते ती दिले. RNA कंटेन्स डी रायबोज शुगर. DNA कंटेन्स D2 डिऑक्सिरायबोज शुगर. आणि AGCU. आता हे म्हणजे काय तर बघा, हे कशासाठी? ॲडेनिनसाठी ग्वानिन, सायटोसिन आणि युरॅसिल. याच्यामध्ये काय असतं? युरॅसिल. इथं फक्त काय आहे? थायमिन. आणि बाकीचे 3 सेमच आहेत बघा, ॲडेनिन, ग्वानिन आणि सायटोसिन. हे काय असतात? सेम. मग याच्यामध्ये आता प्युरिन आणि पिरिमिडिन बेसेस कोणते? जे प्युरिन पासून मिळवतील ते प्युरिन बेसेस असतात. जे याच्यापासून पिरिमिडिन पासून मिळवतात ते पिरिमिडिन बेसेस. हे रिमेंबर जे आहे ते लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये काय काय चेंज असतो? फक्त युरॅसिल आणि थायमिन मध्ये. RNA मध्ये युरॅसिल असतो आणि DNA मध्ये काय असतं? थायमिन. Nucleotides are formed by adding a phosphate group to the 5'OH of a nucleoside. Thus, nucleotides are monophosphates of nucleosides. आता जे न्यूक्लिओटाइड्स कसे तयार होतात तर ॲडिंग फॉस्फेट ग्रुप्स टू द 5'OH. जो 5'OH असतो त्याच्यामध्ये ऑफ अ न्यूक्लिओसाइड. न्यूक्लिओसाइडचा जो 5'OH असणार आहे त्याच्यामध्ये जेव्हा फॉस्फेट ग्रुप ॲड केला जातो, बघा हा जो 5'OH आहे कशाचा? न्यूक्लिओसाइडचा. त्याच्यामध्ये जेव्हा फॉस्फेट ग्रुप ॲड केला जातो तेव्हा त्याच्यापासून काय तयार होतं तर न्यूक्लिओटाइड. दस न्यूक्लिओटाइड्स आर मोनोफॉस्फेट्स ऑफ न्यूक्लिओसाइड्स. कारण त्याच्यामध्ये आपण एक फॉस्फेट ग्रुप ॲड केल्यानंतर काय मिळतं? आपल्याला न्यूक्लिओटाइड्स मिळतात. म्हणून काय म्हणतात तर मोनोफॉस्फेटचं जे न्यूक्लिओसाइडचा जो मोनोफॉस्फेट असतो त्याला काय म्हणतात? न्यूक्लिओटाइड्स. सो दस द न्यूक्लिओटाइड्स आर मोनोफॉस्फेट्स ऑफ न्यूक्लिओसाइड्स. ॲब्रिड नेम्स ऑफ द सम न्यूक्लिओटाइड्स आर AMP. आता हे जी नावं दिली त्याची AMP, DAMP, UMP, DTMP अँड सो ऑन. फक्त जी नाव आहेत हिअर द फर्स्ट कॅपिटल लेटर डिराइव्ड फ्रॉम द करस्पॉन्डिंग बेस. करस्पॉन्डिंग बेसनुसार ही लेटर नेमिंग आहेत त्याचं. आता A म्हणजे ॲडेनिन, त्याच्यानंतर DA असे हे त्याच्या काय झाले ते जी करस्पॉन्डिंग जे बेसेस आहेत त्या बेसेसनुसार त्याची नावं वगैरे ते दिलेले आहेत. त्यामुळं हे काय आहे फक्त ती कशी नेमिंग केलं जातं हे नेम फक्त आहेत न्यूक्लिओटाइडची नाव आहेत हे फक्त लक्षात ठेवा. बाकीचं काही नाही. फक्त न्यूक्लिओटाइड कसा तयार होतो तर 5'OH जो न्यूक्लिओसाइड असतो त्याच्यामध्ये एक फॉस्फेट ग्रुप ॲड केल्यानंतर न्यूक्लिओटाइड तयार होतो. MP स्टँड फॉर मोनोफॉस्फेट. त्याच्यामध्ये जे आपण MP बघितलं AMP होतं त्याच्यामध्ये A कशासाठी डिनोट करतात तर ॲडेनिन वगैरे जे असतील त्याच्यासाठी A असतं जे नायट्रोजन बेसेस फर्स्ट लेटर. आणि MP कशासाठी असतं तर मोनोफॉस्फेटसाठी. MP स्टँड्स फॉर मोनोफॉस्फेट अँड स्मॉल लेटर जे D असतं त्याच्या बिगिनिंगला ते काय इंडिकेट करतात तर डिऑक्सिरायबोज इन न्यूक्लिओटाइड.
म्हणजे स्मॉल लेटर डी आहे ते डीऑक्सिरायबोज न्यूक्लिओटाइड, त्याच्यानंतर MP मोनोफॉस्फेट, आणि जो अगोदरचा जो त्याच्यामध्ये ए वगैरे जे असतं ते काय करतात, नायट्रोजन बेसेस. इथं जे स्ट्रक्चर्स आहेत AMP, DAMP, UMP आणि DTMP. ह्याच्यातलं जे AMP ए काय इंडिकेट करतं, फर्स्ट लेटर नायट्रोजन जे आहे त्याच्यामध्ये नायट्रोजन बेस कोणता असणार, ॲडेनिन. MP काय, मोनोफॉस्फेट ग्रुप. इथं पण MP काय असेल, मोनोफॉस्फेट ग्रुप. हे MP मोनोफॉस्फेट ग्रुप इंडिकेट करतं. डी असेल तर डीऑक्सिरायबोज इन शुगर, डीऑक्सिरायबोज असेल, डी असेल तर डीऑक्सिरायबोज, जर नसेल तर रायबोज शुगर. इतकं कन्सिडर करा. डीऑक्सिरायबोज हे काय करतात असं, डीऑक्सिरायबोज शुगर त्यासाठी वापरतात. त्याच्यानंतर आता टी असेल थायमिनसाठी, युरॅसिलसाठी, हे जे येतील ए ॲडेनिनसाठी. समजलं तुम्हाला हे, त्याच्यावरून त्याचे काय केलं जातं, नेमिंग केलं जातं न्यूक्लिओटाइड्सचं. तर हे बघा इथे तुम्हाला स्ट्रक्चर्स दिलेत. पिरिमिडिन म्हणजे पिरिमिडिन जे बेसेस आहेत, पॅरेंट कंपाऊंड पिरिमिडिनपासून जे मिळतात, वन रिंग स्ट्रक्चर्स कोणते कोणते, सायटोसिन, युरॅसिल आणि थायमिन, ही त्याची स्ट्रक्चर्स आहेत. बघा स्ट्रक्चर व्यवस्थित बघा. सायटोसिनचं स्ट्रक्चर, कारण बेन्झिन रिंगसारखं स्ट्रक्चर आहे, मध्ये खरं 2 नायट्रोजन आहेत, इथं डबल बॉन्ड O आणि NH2 आहे. तसं युरॅसिलमध्ये पण NH डबल बॉन्ड O. फक्त स्ट्रक्चरमध्ये काय वन रिंग स्ट्रक्चर आहेत सगळे. कशापासून मिळवतात तर पिरिमिडिन, हे जे स्ट्रक्चर्स आहेत पिरिमिडिन, त्या पिरिमिडिनपासून हे मिळवलेत. सो त्याला म्हणतात पिरिमिडिन बेसेस, त्यामुळे त्यांना म्हणतात पिरिमिडिन. आणि त्याच्यानंतर प्युरिनपासून, हे जे प्युरिनचं स्ट्रक्चर आहे त्याच्यासारखी स्ट्रक्चर दिसतात, हे प्युरिनपासून तयार करतात. पॅरेंट त्यांचं कंपाऊंड प्युरिन आहे. ती कोणती 2 आहेत तर ॲडेनिन आणि गॉनिन, त्यांना म्हणतात काय तर प्युरिन बेसेस. आणि जे वन सायकल असतात त्यांना पिरिमिडिन, वन रिंग असतात किंवा वन सायकल असते त्याच्यामध्ये ते पिरिमिडिन बेसेस असतात, पिरिमिडिनपासून मिळवतात, म्हणून त्यांना पिरिमिडिन बेसेस म्हणतात. ही स्ट्रक्चर, त्याच्यात तुम्हाला कोणतंही स्ट्रक्चर विचारू शकतात. ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ ॲडेनिन किंवा गॉनिन, सायटोसिन, युरॅसिल असे याच्यामध्ये क्वेश्चन विचारू शकतात. तरच्या आता ह्या ज्या फिगर आहेत बघा, फॉर्मेशन ऑफ न्यूक्लिओटाइड म्हणजे 14.26 त्यानंतर 14.27 त्यानंतर 14.28 कोणत्या कोणत्या सांगितल्या, 14.26 14.27 अँड 14.28. ह्या फिगर तुमच्या रिड्युस्ड सिलेबसमधल्या आहेत. त्या फिगर म्हणजे त्या जे आहेत त्याच्यातले जे स्ट्रक्चर्स आहेत त्याच्यावर काही तुम्हाला क्वेश्चन विचारणार नाहीत. फक्त जे आपण अगोदरची जी फिगर बघितली आता ॲडेनिन थायमिनचे वगैरे ते स्ट्रक्चर्स आहेत ते स्ट्रक्चर फक्त करा. हा रिड्युस्ड सिलेबसमधला पोर्शन आहे. स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड, तर न्यूक्लिक ॲसिडचं स्ट्रक्चर काय असतं ते आपण बघणार आहे. द न्यूक्लिक ॲसिड बोथ DNA आणि RNA आर पॉलिमर्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स, हे आधीच आपण स्टडी केलं. काय तर न्यूक्लिक ॲसिड दोन्ही पण काय असतात, पॉलिमर्स ऑफ न्यूक्लिओटाइड, न्यूक्लिओटाइडचे ते पॉलिमर्स आहेत. सो न्यूक्लिक ॲसिड्स बोथ DNA and RNA आर पॉलिमर्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स फॉर्म्ड बाय जॉइनिंग द 3' ग्रुप ऑफ वन न्यूक्लिओटाइड विथ 5' फॉस्फेट ऑफ अनादर न्यूक्लिओटाइड. कसे जॉईन होतात ते तर 3' जो 3' ग्रुप असतो एका न्यूक्लिओटाइडचा 3' ग्रुप विथ 5' फॉस्फेट ऑफ अनादर न्यूक्लिओटाइड. कशाने जॉईन होतं तर 5' ग्रुपचा फॉस्फेट जो असेल अनादर न्यूक्लिओटाइडचा फॉस्फेट ग्रुप आणि एका न्यूक्लिओटाइडचा 3' ग्रुप. बघा एका न्यूक्लिओटाइडमध्ये 3' ग्रुप आणि दुसऱ्या न्यूक्लिओटाइडचा 5' फॉस्फेट ग्रुप अनादर न्यूक्लिओटाइडने काय होतात एकमेकांना ते जॉईन होतात. सो पॉलिमर्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स फॉर्म्ड बाय जॉइनिंग द 3' ग्रुप ऑफ वन न्यूक्लिओटाइड विथ 5' फॉस्फेट ग्रुप ऑफ अनादर न्यूक्लिओटाइड. द 2 ends ऑफ पॉलिन्यूक्लिओटाइड चेन आर डिस्टिंक्ट फ्रॉम इच अदर. आता ज्या 2 पॉलिन्यूक्लिओटाइड चेन असतील त्या एकमेकांना काय असतात डिस्टिंग्विश असतात, म्हणजे आपण त्याच्यातून फरक ओळखू शकतो. त्या 2 चेन आपल्याला वेगवेगळ्या दिसतात. वन एंड हॅव्हिंग फ्री फॉस्फेट ग्रुप ऑफ 5' पोझिशन कॉल्ड 5' एंड. आता एका ग्रुपला काय असणार आहे तर जॉईन होताना काय होतं एका न्यूक्लिओटाइडचा 5' फॉस्फेट ग्रुप असतो आणि एका न्यूक्लिओटाइडचा काय असतो 3' ग्रुप. त्यामुळे त्या दोन्ही काय असतात डिस्टिंग्विश आपल्याला करता येतात, कारण वन एंडला काय असणार आहे फ्री फॉस्फेट ग्रुप असणार आहे. जिथं 5' जो फॉस्फेट ग्रुप जॉईन झालाय तिथं फ्री फॉस्फेट ग्रुप असतो त्याला म्हणतात 5' एंड आणि एका साईडला काय असतो फ्री OH ग्रुप. जसं आपण अमायनो ॲसिडच्या स्ट्रक्चरमध्ये बघितलं होतं बघा C टर्मिनल आणि N टर्मिनल. जिथं फ्री अमायनो ग्रुप असतो त्याला N टर्मिनल म्हणतात, जिथं फ्री कार्बोक्सिलिक ग्रुप असतो त्याला C टर्मिनल. तसं इथं काय असतं वन एंडला फ्री फॉस्फेट ग्रुप असतो त्याला म्हणतात 5' पोझिशन किंवा 5' एंड आणि अदर एंडला काय असतं तर फ्री OH ग्रुप. अदर जो एंड असेल त्याला फ्री OH ग्रुप तो कोणत्या पोझिशनला असतो तर 3' पोझिशनला. सो वन एंड हॅव्हिंग द फ्री फॉस्फेट ग्रुप ऑफ 5' position is called 5' end and the other end 3' end
हॅज द फ्री OH ग्रुप कोणत्या पोझिशनला असतं तर 3' पोझिशनला. मग लक्षात ठेवा DNA मध्ये 2 स्ट्रँड जे असतात, एक 5' to 3'. मग 5' पोझिशनला फ्री फॉस्फेट ग्रुप असतो आणि 3' पोझिशनला काय असतो फ्री OH ग्रुप, दोन्हीमध्ये पण DNA मध्ये पण आणि RNA मध्ये पण. द पॉलिन्यूक्लियोटाइड स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड कॅन बी रिप्रेझेंटेड स्कीमॅटिकली इन फिगर 14.29. आता त्या फिगरमध्ये ते स्ट्रक्चर दिले, त्याचे जे पॉलिन्यूक्लियोटाइड स्ट्रक्चर आहे ते बघणार आहे आपण नंतर. सो द प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड इज द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटाइड इन इट. आता प्रायमरी स्ट्रक्चर जे असेल न्यूक्लियोटाइडचं त्याच्यामध्ये काय असतं तर न्यूक्लिक ॲसिडचे सगळे सिक्वेन्स असतात. जे न्यूक्लिक ॲसिडचे सिक्वेन्स असतील ते त्याच्यामध्ये असतात प्रायमरी स्ट्रक्चरमध्ये. म्हणजे एका पाठोपाठ एक न्यूक्लिक ॲसिड त्याच्यामध्ये काय केलं जातं ॲडिशन केली जाते. जसं की आता आपण सांगितलं 5' फॉस्फेट ग्रुप एका न्यूक्लियोटाइडचा, दुसऱ्या न्यूक्लियोटाइडचा काय 3' OH ग्रुप, असं एकमेकांना काय केलं जातं ते जॉईनिंग केलं जातं. सो प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड इज द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटाइड्स इन इट. दिस इन टर्न इज डिटरमाइंड बाय द आयडेंटिटी ऑफ द बेस इन द न्यूक्लियोटाइड. ते कसं डिटरमाइन केलं जातात तर त्याची आयडेंटिटी ऑफ बेसेस इन द न्यूक्लियोटाइड, न्यूक्लियोटाइडमधल्या बेसेसनं ते आयडेंटिफाय केले जातात. दिस इन टर्न इज डिटरमाइंड बाय द आयडेंटिटी ऑफ द बेसेस इन न्यूक्लियोटाइड्स. डिफरंट न्यूक्लिक ॲसिड्स हॅव डिस्टिंक्ट प्रायमरी स्ट्रक्चर. प्रत्येक न्यूक्लियोटाइडचं काय असू शकतं न्यूक्लिक ॲसिड्स, डिफरंट न्यूक्लिक ॲसिड्स हॅव डिस्टिंक्ट प्रायमरी स्ट्रक्चर. It is the sequences of bases in DNA which carries genetic information of an organism. आता ते प्रायमरी स्ट्रक्चरमध्येच काय असतं न्यूक्लिक ॲसिडच्या तर सिक्वेन्स ऑफ बेसचे सिक्वेन्स असतात. म्हणजे कोणते कोणते बेसेस जे आपण बघितले प्युरिन आणि पिरिमिडिन बेसेस, ॲडेनिन, थायमिन, गॉनिन, सायटोसिन, युरॅसिल वगैरे जे ते बेसेस आहेत, सिक्वेन्स ऑफ बेसेस इन DNA विच कॅरीज द जेनेटिक इन्फॉर्मेशन ऑफ ऑर्गॅनिझम. ते जी बेसेस असतात, जी नायट्रोजन बेस पेअर्स आहेत त्याच्यावर काय असते तर जेनेटिक इन्फॉर्मेशन स्टोअर करून ठेवलेली असते. सो इट इज द सिक्वेन्सेस ऑफ बेसेस इन DNA विच कॅरीज द जेनेटिक इन्फॉर्मेशन ऑफ ऑर्गॅनिझम. त्याच्यामध्ये काय होते जेनेटिक इन्फॉर्मेशन ते कॅरी करत असतं. द पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स ऑफ न्यूक्लिक ॲसिड आर नेम्ड बाय द सिक्वेन्स ऑफ द बेसेस. आता त्या पॉलिन्यूक्लियोटाइड चेनमध्ये काय असतं नेम्ड बाय द सिक्वेन्स ऑफ बेसेस. द बिगिनिंग ॲट द 5' एंड using the 1 letter symbol of the bases. आता 5' एंडला आता 1 letter symbol जसे की ॲडेनिनसाठी A, थायमिनसाठी T असे सिम्बॉल वापरून त्याच्यामधून ते सिक्वेन्सेस काय केले जातात नायट्रोजन बेसचे त्याच्यामध्ये सिक्वेन्स असतात. फॉर एक्झाम्पल द नेम CATG. आता काय दिले बघा फॉर एक्झाम्पल द नेम CATG म्हणजे सायटोसिन, ॲडेनिन, थायमिन आणि गॉनिन मीन्स देर आर 4 न्यूक्लियोटाइड्स इन द सेगमेंट कंटेनिंग द बेसेस. त्याच्यामध्ये काय असतात 4 न्यूक्लियोटाइड बेसेस असतात. कोणते कोणते तर सायटोसिन, ॲडेनिन, थायमिन आणि गॉनिन इन द इंडिकेटेड ऑर्डर फ्रॉम द 5' एंड. आता 5' एंडला CATG असेल तर त्याच्यामध्ये किती असतात 4 न्यूक्लियोटाइड्स किंवा 4 बेसेस जे असतील कंटेनिंग कोणते कोणते बेसेस सायटोसिन, ॲडेनिन, थायमिन अँड गॉनिन. आता रिमेंबरमध्ये दिले बघा रिमेंबर अ न्यूक्लिक ॲसिड कंटेन्स अ बॅकबोन कन्सिस्टिंग ऑफ अल्टरनेटिंग शुगर अँड फॉस्फेट ग्रुप. याच्यामध्ये काय असतं अल्टरनेटिंग शुगर अँड फॉस्फेट ग्रुप. सो अ न्यूक्लिक ॲसिड कंटेन्स a backbone consisting of alternating sugar and phosphate group. Backbone of all types of DNA contains sugar. तर जी DNA मध्ये जी शुगर असते तीच सगळे असतात. सो बॅकबोन ऑफ ऑल टाइप्स ऑफ DNA कंटेन्स द शुगर deoxyribose 2-deoxy-deribose sugar while that of RNA contains the sugar D-ribose. DNA मध्ये प्रत्येक जे बॅकबोनचं जो the backbone of all types of DNA contains sugar 2-deoxy-deribose while that of RNA contains the sugar D-ribose. The identity and sequence of bases distinguish one polynucleotide from other. त्याची जी आयडेंटिटी असते त्या बेसेसवरून काय केलं जातं एकमेकांपासून वेगळे त्याच्यामध्ये डिस्टिंग्विश ते केले जातात. सो आयडेंटिटी अँड सिक्वेन्सेस ऑफ बेसेस डिस्टिंग्विश वन पॉलिन्यूक्लियोटाइड फ्रॉम द अदर. त्यानंतर आहे बघा द A polynucleotide has one free phosphate group at the 5' end. 5' एंडला काय असतो 1 free phosphate group असतो आणि 3' ला काय असतो तर free OH group असतो. सो polynucleotide has a free OH group at 3' end. हे तुम्हाला रिमेंबरसाठी पॉईंट दिलेत. त्यानंतरचा जो नेक्स्ट पार्ट आहे बघा DNA डबल हेलिक्स. म्हणजे डबल हेलिक्सचं जे स्ट्रक्चर आहे जे वॅटसन आणि क्रिकनं प्रपोज केलेलं तो तुमच्या रेड्यूस सिलेबसमधला आहे ते काय तुम्हाला स्ट्रक्चर नाही आहे. आता ह्या फिगरमध्ये ही जी फॉर्मेशन ऑफ डायन्यूक्लियोटाइड जी फिगर आहे फिगर
14.28 ही तुम्हाला रेड्युस्ड सिलेबसमधले मी तुम्हाला सांगितलं 14.26, 27 आणि 28 या रेड्युस्ड सिलेबसमधल्या आहेत. त्यानंतरचे आता हे जे बघा तुम्हाला दिले पॉलिन्यूक्लियोटाइड स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन ए आणि बी, जी आपण फिगर बघूया म्हटलं होतं ती ही फिगर आहे की ज्याच्यामध्ये पॉलिन्यूक्लियोटाइड स्ट्रक्चर जे न्यूक्लिक ॲसिडचं स्ट्रक्चर कसं असतं तर कसे अशा सिक्वेन्समध्येच हे स्ट्रक्चर असतं. एक पहिल्यांदा बघा शुगर फॉस्फेट बॅकबोन दिले. आता तो शुगर फॉस्फेट तुम्हाला सांगितलं बॅकबोन ऑल बॅकबोन जर डीएनएचं असेल तर त्याच्यामध्ये कोणती शुगर असते तर 2-डिऑक्सी डिरायबोज शुगर आणि आरएनएची असेल तर डी रायबोज शुगर. मग आता बघा एक फॉस्फेट 5' आणि 3' इथं तुम्हाला दिसतात का बघा एंड, हा एंड आहे तो 5' आहे, हा जो एंड आहे तो 3' एंड आहे. मग त्याच्यामध्ये बघा फॉस्फेट ग्रुप शुगर, त्याच्यानंतर बेस मॉलिक्यूल, शुगर नंतर काय येते खाली तुम्हाला बेस मॉलिक्यूल दिसतोय, त्याच्यानंतर फॉस्फेट ग्रुप, फॉस्फेट शुगर, परत फॉस्फेट शुगर हे असे मॉलिक्युल्स आहेत आणि त्याच्यानंतर बेस आहेत. तर बेसेस म्हणजे ते ॲडेनिन थायमिन वगैरे जे असतील ते तिथं बेसेस अटॅच असतात. हे स्ट्रक्चर आहे. मग खाली तुम्हाला बी स्ट्रक्चर दिले बघा असंही असेल, ब्लॉकमध्ये पण दिले फॉस्फेट शुगर बेस किंवा खाली दे फॉस्फेट पी म्हणजे काय फॉस्फेट फ्री. जर फॉस्फेट ग्रुप असेल तर तो कुठं असतो तर 5' पोझिशनला असतो आणि एस म्हणजे कोणतं शुगर मॉलिक्यूल आहे 3' पोझिशनला काय असणार आहे OH फ्री OH ग्रुप असतो. शुगरमधला जो OH मॉलिक्यूल आहे तो तिथं काय असतो फ्री, तिथं OH ग्रुप असतो आणि 5' एंडला काय असतो फॉस्फेट ग्रुप. सो PS म्हणजे फॉस्फेट ग्रुप शुगर मॉलिक्यूल नंतर त्याला काय असतो बेस अटॅच असतो, परत फॉस्फेट ग्रुप शुगर मॉलिक्यूल बेस. असं स्ट्रक्चर कशाचं असतं पॉलिन्यूक्लियोटाइड स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड. असे पॉलिन्यूक्लियोटाइड त्याला काय होत असतात ह्या सिक्वेन्समध्ये जॉईन होऊन हेच न्यूक्लिक ॲसिडचं स्ट्रक्चर तयार होतं. आता बघा हा आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय आणि हा चॅप्टर पण तुमचा इथे संपलाय. जो लास्ट पॉईंट होता डबल हेलिक्स स्ट्रक्चरचा तो नाही आहे, त्यामुळे आपला चॅप्टर हा इथं संपलेला आहे. बायोमॉलिक्युल्स नेक्स्ट लेक्चरला दुसरा चॅप्टर स्टार्ट होईल. आता आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करू. थँक्यू.